महाराष्ट्र में भारतीय जनता पार्टी एक नाथ शिंदे साहब की शिवसेना अजीत दादा पवार की राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की महायुति सरकार ये किसी प्रकार के सत्य पे आधारित युति नहीं ये सत्ता केंद्रित युति है और इसके कई उदाहरण हमारे सामने हैं कल अजीत दादा पवार की जन सम्मान यात्रा पुणे पुणे जिले में जा रही थी वहीं पर भारतीय जनता पार्टी ने अजीत दादा को काले झंडे दिखाए अजित दादा महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री हैं और भारतीय जनता पार्टी की सरकार को समर्थन दे रहे वहीं उन्होंने अपने चाचा से बगावत करते हुए देवेंद्र फडणवीस जी के बात मानते हुए विद्यमान भारतीय जनता पार्टी को समर्थन दिया उसी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं ने अजीत दादा को काले झंडे दिखाए कहता एक उन्होंने कहा कि एकाधिकार शाही अजीत दादा करते हैं बात साथ में लोगों को लेते नहीं वहीं कोंकण में भारतीय जनता पार्टी के मंत्री रविंद्र चौहान को कुछ कामी मंत्री ऐसा संबोधित किया एक नाथ शिंदे साहब के सेना के नेता रामदास भाई कदम इन्होंने इसका मतलब स्पष्ट है कि भारतीय जनता पार्टी हो या अजित पवार के राष्ट्रवादी हो या एक नाथ शिंदे जी की शिवसेना हो इनके अंदर किसी भी प्रकार का एक वाक्यता नहीं उनके अंदर किसी प्रकार का कोऑर्डिनेशन नहीं इनका अलायंस जो है इनकी जो युति है वो महाराष्ट्र की सत्ता चाटने के लिए है सत्ता का लोभ लेने के लिए है सत्ता का मलिदा खाने के लिए है लोगों की सेवा करने के लिए इनकी अलायंस नहीं युति इनकी लोगों की सेवा करने के लिए नहीं है आने वाले समय में जब महाराष्ट्र के चुनाव होंगे मैं दावे के साथ कहता हूँ कि महाराष्ट्र के अंदर महायुति का पोजिशन बहुत ही नगण्य होगा भारतीय जनता पार्टी जिसने शिवसेना फोड़ी जिसने पवार साहब के राष्ट्रवादी को तोड़ा इसका भी परफॉर्मेंस नगण्य होगा और ये सारे लोग विपक्ष में बैठे होंगे महाराष्ट्र में फिर एक बार महाविकास आगाड़ी की सरकार आएगी आज ये लोग सिर्फ अपने अपने झगड़े कर रहे हैं लेकिन महाराष्ट्र के मतदाताओं के प्रति महाराष्ट्र के नागरिकों के प्रति ये अपना कर्तव्य पूर्ण रूप से भूल चुके हैं जन सन्मान यात्रेच्या माध्यमातून प्रचारासाठी निघालेल्या अजितदादा पवारांना भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे दाखवले तिथेच भारतीय जनता पार्टीचे मंत्री रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री आहेत असा दावा केला शिंदे सेनेचे रामदासभाई कदम यांनी याचा अर्थ काय एकीकडे महायुतीच्या माध्यमातून आम्ही परत सरकारमध्ये येऊ अशा पद्धतीचा दावा करणारे देवेंद्र फडणवीस साहेब यांना त्यांच्या पक्षाला समर्थन देणारे दोन पक्ष अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिंदे साहेबांची शिवसेना ह्या दोघंही त्यांना टार्गेट करतायत का त्यांच्यामध्ये एक बेबनाव निर्माण झाला असं चित्र महाराष्ट्र पाहत आहे मी ठामपणे सांगतो महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली महायुती ही फक्त सत्तेसाठी आहे सेवेसाठी नाही महाराष्ट्रामध्ये सत्ता हस्तगत करायची स्वतःच्या केसेस बंद पाडायच्या ह्या दृष्टिकोनातून शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब तसंच राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झालेली आहे ही युती जनसामान्यांच्या कल्याणासाठी नाही भाजपच्या भाजपचा मंत्री रवींद्र चव्हाण हा कुचकामी आहे अशा पद्धतीचं वक्तव्य रामदास कदमांनी केलं अजितदादांना काळे झेंडे भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने दाखवले कारण ते स्वतःच्या मनाचं करतात लोकांना सोबत घेऊन जात नाही असाही त्या ठिकाणी दावा केला याचा अर्थ स्पष्ट आहे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार एकमेकांसोबत भांडणारं सरकार लोकांना नको एक गोष्ट स्पष्ट झाली की जे आरोप करून महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार पाडण्यात आलं ते आरोप पूर्णपणे बिनबुडाचे होते ते पूर्णपणे चुकीचं होते ते आता स्पष्ट झालंय